तर मित्रांनो काय मग सगळ्या बरामा। तर आज मी तुमका खरारेवाडीतील पारंपरिकरित्या होळी कशी प्रकारे पार पाडली जाता ही मी आज तुमका दाखवतोय। वाडीतील किंवा वाडीतील ग्रामस्थांचे जे काही संकटे किंवा अडचणी असतात ते येथे दूर केले जातात। त्यामुळे ग्रामस्थांची मोठ्या संख्येने गर्दी असते। चला तर मग आपल्या व्हिडिओक सुरुवात करूया। हमलो एक संदीप मागे काय घेवा आणि हमले आणि संरक्षण करून या वर्षाची रखवाईची सेवा भरलेले फळ पूजन झाल्यानंतर अर्पण केलेलं आहे। प्रत्येकाने मान्यता करावं।
प्रत्येकाची इच्छा सफल व्हावी, दादा शब्दाकडे पावावं, रक्षण करावं आणि पुढील वर्षाकडे आनंदीची आपली सेवा त्या शहराकडे मित्राकडे. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकतास की होळीच्या ठिकाणी गाराणे घालून ग्रामस्थांचे जे काही अडचणी असतात ते दूर केले जातात. लेकराकडे काय लक्ष नाही काय हो ते रात्री मुली भरून गेली. दरवर्षीचं पाहून गिरण्याचं हो सांगू कदम गेले चौकी काय किती असं कुठं नाही ते पहिले फुटाक नाही बकऱ्या घ्यायला लागले आता कापायची तुझं अजून तर मित्रांनो, होळी झाल्यानंतर सगळे ग्रामस्थ हे परंपरेनुसार काही निवासस्थाने आहेत ज्या ठिकाणी भेट द्यायला जातात. शंभर तरी कमीत कमी
गेले काय नाही पुरा आणि इज्जत काढून किती जरी काय म्हटलं तर मित्रांनो, अशा प्रकारे खराळेवाडीतील होळी ही पारंपरिकरित्या साजरी केली जाते. तर तुमका व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.